मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटाण्याची उसळ। चला तर आपण बघूया काळ्या वाटाण्याची उसळ कशी बनवायची। आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटाण्याची उसळ। काळ्या वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी इथे मी 1 कप किंवा 1 वाटी भरून असे वाटाणे घेतले होते। काळे वाटाणे आहेत हे रात्रभर मी भिजवून ठेवले। त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून ठेवलेलं। मीठ टाकल्यामुळे वाटाणे चांगले शिजतात। तर आता हे मी कुकरला 4 शिट्या काढून घेते। आता तुम्ही बघू शकता हे बघा काळे वाटाणे जे आपण कुकरला लावले होते ते बघा उकडले आहेत चांगले। याला मी रात्रभर भिजवले आणि मीठ टाकलं ना की हे बघा लवकर उकडतात। 4 ते 5 शिट्या काढल्या तरी चालते। मी 4 शिट्या काढल्या आहेत। हे बघा चांगले उकडून तयार झालेले आहेत। आता या कढईमध्ये मी तेल घालून घेते 2 चमचे। आता त्यामध्ये एक छोटा कांदा घालून घेऊया बारीक चिरलेला। आणि याला आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे। थोडा गोल्डन कलरचा होईपर्यंत भाजायचा आहे। आता कांदा थोडा भाजत आलाय त्यामध्ये आपण 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालून घेऊया। अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेते। त्याला व्यवस्थित मिक्स करूया। आता हे बघा कांदा आलं लसूण पेस्ट मी चांगली भाजून घेतली आहे तेलामध्ये। आता त्यामध्ये मसाले घालून घेऊया। अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि मालवणी मसाला 2 चमचे। हा मालवणी मसाला कसा बनवला याची लिंक पण मी तुम्हाला देईन। व्यवस्थित मसाले भाजून घेऊया। स्लो गॅसवरतीच भाजायचे आहेत। हे बघा कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे। हे वाटणाचं पण मी 2 व्हिडिओ आपल्या मस्त मालवणी किचनला दिले आहे। याची पण मी लिंक तुम्हाला देईन। आता हे वाटण घालून घेऊया। आपल्याला जेवढी ग्रेव्ही घट्ट पाहिजे असेल तेवढं वाटणचा वापर करा तुम्ही। 2 मोठे चमचे वाटण घालून घेतलंय आणि ते पण आपण तेलामध्ये भाजून घेऊया। घालून घेऊया आपण आणि मिक्स करूया। आता हे काळे वाटाणे उकडते वेळी जे पाणी होतं ना ते मी साईडला काढून घेतलं होतं ते आता घालून घेते। आणि जेवढी तुम्हाला भाजी पातळ पाहिजे असेल किंवा घट्ट पाहिजे असेल तेवढा पाण्याचा वापर करू शकता। ते आपल्याला पुरी बरोबर किंवा डोसे वगैरे असतात ना आंबोळ्या वगैरे त्याबरोबर छान लागते। ते बघा आता आपण व्यवस्थित मिक्स करून याला 5 ते 7 मिनिटं मी शिजून घेते व्यवस्थित। बघा 7 मिनिटं झालेली आहेत। वाटाणे उकडलेले असतात त्यामुळे ती भाजी आपली लवकर होते। कारण खाली वाटाणच आपल्याला जास्त शिजून घ्यायचं असतं। ती बघा मस्तपैकी अशी काळ्या वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे। आता त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया। चवीनुसार मीठ घालून घेऊया। आणि हा बघा 1 चमचा मी गरम मसाला घालते। गरम मसाल्याचा वापर कायम ना नंतर करायचा लास्टला। कारण त्याचं लवकर घातलं तर शिजून आहे ना त्याचा जो वास असतो ना खुशबू असते ती निघून जाते। तर आपल्याला लास्ट वेळ घातलं ना की खुशबू तसाच राहतो आणि भाजी पण छान बनते आणि चवीला पण एकदम मस्तपैकी लागते। आता यावरती बघा थोडी कोथिंबीर घालून घेते। आणि ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगा की ही वाटाण्याची उसळ कशी बनली आहे ती। धन्यवाद।